नमस्कार. IPLचा रणसंग्राम या कार्यक्रमात मी निलेश आणि सुचिरित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या दिवसाची ही आहे दुसरी मॅच. यस, पहिली मॅच आपण पाहिलीच, उत्कृष्ट झाली होती. आता ही दुसरी मॅच होणार आहे. तर दुसऱ्या मॅच विषयी बोलायच्या अगोदर थोडंसं बोलूयात कालच्या मॅच विषयी. कालची जी मॅच झाली होती PBKS आणि KKR, अप्रतिम मॅच होती. सुंदर बॅटिंग झाली, सुंदर बॉलिंग देखील झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रसल, काल आपण बोललोच होतो की शोल्डर दुखतोय का वगैरे, फक्त बॅटिंग करेल, आणि तेच केलं रे त्याने. येऊन धुतलंय नुसतं अक्षरशः. आणि त्याला म्हणजे असं सेटल व्हायला वगैरे काही वेळ लागतच नाही रे, आला की सुरू. ऑलमोस्ट 70 रन्स त्याने केले होते. तिथेच मॅच फिरली असं म्हणायला हरकत नाही. आणि तेवढी चांगली साथ त्याला उमेश यादवनी पण दिली होती. उमेश यादवनी 4 विकेट तिथे काढल्या होत्या आणि महत्त्वाच्या विकेट्स होत्या. सुरुवातीचे धक्के त्याने जे दिले होते त्यामुळे खूपच फरक पडला होता. एकंदरीत ती टीम आता मला स्ट्रॉंग वाटायला लागली. यस, तर आपण जाऊयात आता नवीन सदर जे आपण चालू केलेलं आहे. आम्ही तुम्हाला वेगळे वेगळे बॅट्समन दाखवत असतो, चेहरे ब्लर करून, त्यांचा कपड्याचा रंग बदलून, आणि तुम्हाला ओळखायचं असतं. ह्याच मध्ये आम्हाला खूप सारे रिस्पॉन्सेस आलेले आहेत. बऱ्याच लोकांनी चांगली उत्तरं दिलेली आहेत, बऱ्याच लोकांनी खरी उत्तरं दिलेली आहेत, बऱ्याच लोकांनी खोटी दिलीत, खोटी नसेल चुकीची उत्तरं दिलेली आहेत. आणि 2 गोष्टी तुम्हाला करायच्या, जसं मी नेहमी सांगतो. एक तर बॅट्समन ओळखायचा आहे आणि त्यानंतर त्यांनी मारलेला जो शॉट आहे त्याचा रिझल्ट पण द्यायचा आहे. म्हणजे सिक्सर आहे, बाउंड्री आहे का कॅच आहे. त्यामुळे आणि अशी फ्रेम आपण तुम्हाला दाखवतो की जे घडलेलं आहे त्यामुळे ती क्रॉस चेक कधीही जरूर करू शकता. तसं त्यामध्ये लपवण्यासारखे काय नाहीये. तर आज जाऊयात, आज बघूयात कुठला आपण बॅट्समन तुम्हाला दिसतोय. पाहूयात आजचा बॅट्समन. बघितलात तुम्ही आजचा बॅट्समन. बऱ्याच लोकांना मला तुझ्या डोळ्यात दिसतंय की तुला समजलंय, पण सांगू नकोस, हिंट अजिबात देऊ नकोस, कारण हा शॉट मारणारा एकच व्यक्ती या जगामध्ये आहे आणि तो खूप फेमस आहे. एवढंच बोलतो मी, जास्त काही बोलत नाही. तुला काय वाटतंय? मी जर जास्त काही बोललो तर फारच सोपं होईल होतं. तर राहू दे, आज हिंट नको. मला वाटतंय आज हिंट द्यायची गरज नाहीये. तुम्हालाही खूप झालंय. काल मलाही वाटत होतं की लोकांना हिंट द्यायची गरज आहे, पण किती रिस्पॉन्सेस आलेत. जवळपास 250 ते 300 लोकांनी त्याचं आम्हाला बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्यांची नावं पहिल्या 10 जणांची, 5 जणांची आपण प्रोग्राममध्ये नंतर सांगूच यात. तर येऊयात आजच्या मॅचकडे. आजची ही दुसरी दिवसातली दुसरी मॅच, गुजरात टायटन्स वर्सेस दिल्ली कॅपिटल्स. कॅप्टन विषयी बोलूयात. यस, ऋषभ पंत एक परिपक्व कर्णधार आहे ॲज कम्पेअर टू रवींद्र जडेजा. कारण जास्त मॅचेस त्यांनी लीड केला, अख्खा एक सीझन IPLचा त्यांनी काढला होता. त्यामुळे त्यांनी एक मॅच खिशात पण घातलेली आहे, जे की तुझ्या कॅप्टनला अजून जमलेलं नाहीये. आणि ती एक धोक्याची घंटा ही नक्कीच वाटते मला तरी आत्ता या परिस्थितीमध्ये. कारण जर टीम अजून खाली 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 गेली, आत्ता 7व्या नंबरवरती आहे बरं का बाय द वे, त्यामुळे तुमचा नंबर खाली खाली होत चाललाय. तर आज बघायला हरकत नाही कोण जिंकतंय. पण ऋषभ पंतच्या बाबतीत बोलायचं झालं तर बिनधास्त कॅप्टन आहे. स्वतः आउट झाला होता परवा, तरी पण रिकी पॉन्टिंगच्या बाजूला थांबून इतक्या मस्त गप्पा मारत होता. त्याला प्रेशर नव्हतं, कारण प्रेशर न घेणारा व्यक्ती तो आहे. लवकर आउट झाल्यानंतर प्रेशर कसं नाही घ्यायचं हे त्याला चांगलं माहिती आहे. आणि विकेटवरती जास्त वेळ थांबल्यानंतर लोकांना कसं प्रेशर द्यायचं हे देखील त्याला चांगलं माहिती आहे. त्यामुळे चांगलं कॉम्बिनेशन आहे. उत्तम कर्णधार आमच्याकडे आहे. कर्णधार तर आहेच, आणि त्याची विकेट किपिंग खूप सुधारली आहे बरं का. आणि T20 मध्ये हल्ली त्यांनी खूप फरक पडतो. खूप फरक पडतो, कारण बाईज आणि तुम्ही जे स्टम्पिंग्स किंवा रनआउट असतात त्यावेळेस तुम्हाला खूप अलर्ट राहायला लागतं, आणि तो ते चांगल्या प्रकारे करतोय. येऊयात आजची मॅच खेळवली जाणार आहे ती MCA स्टेडियममध्ये, म्हणजे आपल्या पुण्याच्या गहुंजे स्टेडियममध्ये खेळवली जाणार आहे. थोडंसं विकेटवरती बोलायचं झालं तर बॅटिंग विकेट हे आहे, हे जगजाहीर आहे. पुण्याची ट्रॅडिशनल विकेट जी आहे ती बॅटिंगला साथ देणारी आहे. आणि तसं बघायला गेलं तर मुंबईपेक्षा पुण्यामध्ये मॉइश्चरचा प्रॉब्लेम कमी आहे. ज्या दुसऱ्या सत्रात म्हणजे दुसऱ्या इनिंगला बॉल जास्त ओला होत नाहीये, जेवढा मुंबईला होतो तेवढा इथे होत नाहीये. त्यामुळे मी सजेस्ट असं करीन की टॉस जिंकल्यानंतर बॅटिंगच घ्यावी. मलाही तेच वाटतंय. आणि अजून एक फॅक्टर तोही आहे की ह्युमिडिटी जी असते मुंबईला ती थोडीशी जास्त असल्यामुळे पर्स्पिरेशनही खूप जास्त जातं, आणि ते इथे तितकं नाही होणार असं मला वाटतंय. पुण्यामधलं आल्हाददायक वातावरण असणारे, स्पेशली 6:30 नंतर ज्यावेळेस ती वाऱ्याची झुळूक येते, हायवेकडनं अशी येते आणि डोंगराकडे जाते, त्यावेळेस खूप मस्त तिथे क्लायमेट असतं. त्याचा फायदा नक्कीच प्लेयर्सला होईल. तर बघूयात आज तुझी बॅटिंग 11, प्लेइंग 11 काय असेल साधारण? माझी प्लेइंग 11 साधारण अशी असेल आजची. शुभमन गिल सुरुवातीला येईल. ठीक आहे, त्याचा मागच्या वेळेला स्कोअर असा झाला नाही, परंतु तो टॅलेंटेड आहे आणि त्याला एकदा सूर गवसला नाही की तो रन्स करायला लागणार आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे शुभमन गिल तर असेलच. मॅथ्यू वेड
किपिंगही छान केली मागच्या वेळेला आणि तो करतोच म्हणजे, आणि बॅटिंगमध्येही त्यांनी उत्कृष्ट 30 धावा केलेल्या होत्या, त्यामुळे तो तर असणारच आहे. विजय शंकर हा मला असं वाटतंय की खेळवावा, भारताकडूनही खेळलेला आहे हा ऑलराऊंडर. आणि म्हणजे मग तुमच्याकडे 2 चांगले ऑलराऊंडर होतात. हार्दिक पांड्या कॅप्टन तर आहेच आणि हा एक ऑलराऊंडर, म्हणजे 2 ऑलराऊंडर्सची तुम्हाला, दोन्ही मीडियम पेस टाकणारे ऑलराऊंडर्स यांची तुम्हाला मदत मिळते. दोघे फिल्डिंग चांगली करतात. आणि स्पेशली विजय शंकरचं तू म्हणशील तर त्याकडे फिजिक पण आहे, ते ताकद आहे, टॅलेंट आहे, त्यामुळे क्लिअर करू शकतो. खरंच चांगला बाय आहे यांच्या टीम करता. अजून काही करू शकला नाहीये पण दॅट्स ओके, एखाद दुसरी मॅचेस खेळतोय तो, त्यामुळे लई त्याला थोडा वेळ लागेल, पण नक्कीच ह्या टीममध्ये असायला पाहिजे. जसं तुम्हाला सुरुवात आहे पण तो लईत येईल आणि तो खेळेल. हार्दिक पांड्या आपल्याला वाटलं होतं की हा बॉलिंग करणार, कारण मी तुला म्हटलं होतं की माझ्या होमवर्कनुसार हा नेट्समध्ये बॉलिंग करायला लागलेला आहे, तर त्यांनी बॉलिंग केली, त्याचा फुल 4 ओव्हरचा कोटा असतो तो संपवला, पण मारी खाल्ला हा थोडाफार. आणि बॅटिंगमध्ये मात्र छानपैकी 33 रन्स केल्या, कॅप्टनशिप चांगली केलेली आहे त्यांनी. डेव्हिड मिलर आहे, तोही परत त्याला सूर गवसलाय. 30 रन्स त्यांनी मागच्या वेळेला केलेल्या होत्या. आणि राहुल तेवाटिया मागच्या वेळची इनिंग तुला आठवतीये, येस, चांगल्यापैकी फटकेबाजी केली होती त्यांनी, आणि त्यामुळे तो तर नक्की असणार. त्याने तो रिव्हर्स स्वीपचा जो षटकार मारला होता ना, तो माझ्या ठाई या IPL चा शॉट ऑफ द IPL आहे. हा द्वितीय होता तो, म्हणजे अशी काही त्याच्यात खूप खांद्यातनं ताकद काढली वगैरे असं वाटलं नव्हतं, पण तो अगदी आरपार अगदी 6ला गेला होता. बरोबर बोलतोयस तू. अभिनव मनोहर हा सुद्धा असेलच, यंग आहे आणि नुकताच IPLच्या हंगामात आता तो त्यांनी येऊन काहीतरी त्याला सिद्ध करायचंय, तर हा त्याला ही त्याला एक पुढची ऑपॉर्च्युनिटी आहे. वरुण आरन सुरुवातीला जेव्हा बॉल नवीन होता तेव्हा खरंच छान टाकत होता, नंतर थोडासा त्याला मार बसला असेल, पण सुरुवातीलाच त्यांनी त्याच्या 2 विकेट काढल्या ना, तेव्हा मला तर वाटायला लागलं होतं हा 3-4 काढून जातो का काय, त्यामुळे तो नक्की असेल. रशीद खान हा 100% घ्यायला पाहिजे, कारण तो नुसताच लेग ब्रेक टाकतो असं नाही. मागच्या वेळेला आपण बघितलं की त्याची व्हेरिएशन जी आहेत त्याच्यामुळे तो बॅट्समन कायम कन्फ्युज असतो की हा नेमका बॉल आत येणार, बाहेर जाणार, हा फ्लॅट टाकलेला आहे, हा खाली राहणार का एकदम जोरात माझ्यापर्यंत उसळून येणार, काही लक्षात येत नाही. त्यांनी 1 for 27 घेतले असतील, पण ह्याच्याही पेक्षा चांगलं पृथक्करण तो देऊ शकतो माझ्या मते. पण रशीद खान बद्दल मी तुला सांगतो, इतके वर्ष तर खेळतोय SRH कडनं, हैदराबादकडे तो पहिल्यापासून खेळत आला होता. त्या टी शर्टमध्ये त्याला पाहिजे सवय झाली होती, ट्रॅडिशनल प्लेअर तिकडचा होता. हैदराबाद फर्स्ट टाइमच त्याच्या व्यतिरिक्त मॅच खेळतोय, त्यामुळे थोडंसं इथे ते या संघात कुठंतरी त्याला अजून सेटल व्हायला थोडा वेळ लागतोय असं मला वाटतंय. शक्य आहे, पण तो कसा आहे ना, प्रोफेशनल प्लेअर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी तो लीग्स खेळत असतो, त्यामुळे नवीन संघात आल्यावर तिथे सेटल होणं एखाद दुसऱ्या मॅचमध्ये त्याला जमत असावं, जमत असणारच आणि तो करून दाखवेल अशी मला खात्री वाटते. मोहम्मद शामीनी फारच सुंदर बॉलिंग केली, मागच्या वेळेला 3 विकेट काढल्या होत्या, आणि त्या 3 विकेट अशा होत्या की कुठेतरी बॅट्समन चूक करून विकेट जाती असं नाही, तर ह्यांनी अक्षरशः त्या बॅट्समनला थिंकिंग हिम आउट म्हणतात ना, तसं करून त्याला काढला होता. सुंदर मुवमेंट बॉलची. मी मागच्या वेळेला प्रेक्षकांना सांगितलं होतं की त्याची सीम पोझिशन बघा, आणि त्यांनी अनेक रिप्लेसमध्ये मुद्दामून आपल्याला त्याची सीम पोझिशन दाखवली होती, अप्रतिम स्टेबल एकदम, आणि त्याच्याच जोरावर त्यांनी त्या 3 विकेट काढल्या होत्या. आणि आता असं म्हटलं जातं जगामध्ये जेवढे फास्ट बॉलर्स आहेत त्यांना शिकण्यासाठी किंवा त्यांना एक इन्स्पिरेशन म्हणून कायम मोहम्मद शमीचं रिस्ट दाखवलं जातं. त्याची रिस्ट पोझिशन जी आहे मस्त असं तगडं रिस्ट एक आहे, आणि हे इथे असं हालत अजिबात नाही, तो सरळ धरून टाकतो, त्यामुळे सीमवरती बॉल त्याचा कायम जातो. एक्झॅक्टली, तुमचं रिस्ट जितकं पक्क असतं तितकी सीम पोझिशन तुम्हाला धरून ठेवता येते. बरोबर. लॉकी फर्ग्युसन जोरजोरात टाकतो, 145च्या पुढेही तो टाकतो, आणि त्यांनी केवळ त्याच्या शिअर पेसवर काय कमाल केले पण मागच्या वेळेला बघितलेलं आहे, त्यामुळे तो नक्की असेल. साधारण अशी माझी टीम असेल असा माझा अंदाज. वा, चांगली बॅलन्स टीम तुला वाटते आज तुमची असेल. आपण बघितलीस काय प्रकारची टीम आज गुजरात खेळवणार आहे. आता येऊयात आपल्या पुढच्या सेक्शनकडे, जो की अजून एक महत्वाचा सेक्शन आहे. आपण तुम्हाला दाखवतो की एक फील्ड पोझिशन, आणि तुम्हाला सांगायचं असतं ती फील्ड पोझिशन काय आहे. कालची फील्ड पोझिशन तुम्ही फार चांगल्या प्रकारे ओळखलेली आहेत, आणि ती सुद्धा बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं. शॉर्ट थर्डमॅन दाखवला तर तुम्हाला अगदी बरोबर आहे, परफेक्ट उत्तर तुमचं होतं. पहिला याचं पण उत्तर देतो मी. पहिला जो बॅट्समन होता तो खरं नाव सांगायची गरज आहे, दी ग्रेट कपिल देव. ज्यावेळेस मी 83चा रेफरन्स दिला मला वाटतं तेव्हाच बऱ्याच लोकांना कळलं होतं की हा बॅट्समन कोण आहे. आणि तो जो बाउंड्री मारली होती, त्या शॉट होता तो बाउंड्री गेली होती, तो 4चा चौकारचा शॉट होता, तेही बरोबर. काही लोकांनी 6 पण सांगितलं, काही लोकांनी सांगितलं की हो सिक्सरच आहे, काही लोकांनी आउट पण सांगितलं, पण चौकार मिळाला होता त्या शॉटमुळे. त्यामुळे ज्यांनी आउट किंवा 6 सांगितलंय त्यांना प्राइज मिळणार नाहीये. ज्यांनी बरोबर उत्तर दिले त्यांची नावं आपण घोषित करूच्या त्या कार्यक्रमाच्या शेवटी. त्यामुळे हा कार्यक्रम असाच पाहत राहा. तर नवीन सदराप्रमाणे आपण आता येणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहोत एक अजून एक फिल्डिंग पोझिशन. तर ती कुठली पोझिशन आहे ती आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पाहूयात फिल्डिंग पोझिशन. तुम्ही बघितलं ती पोझिशन काय आहे, बऱ्याच लोकांना माहीत असणार आहे. आजकाल याचा खूप उपयोग होतो, कारण 38च्या बाहेर
मी हिंट खूप देतोय का? असं वाटतंय. नाही, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे कुठे काय प्लेयर्स असतात तुम्हाला चांगलं माहिती आहे, तर आम्हाला कळवा की ही पोझिशन काय आहे. आता येऊयात माझ्या टीमकडे, दिल्ली टीमकडे. दिल्लीनी मागची मॅच जिंकली होती, ती तब्बल 4 विकेट ठेवून जिंकली होती आणि ती ही माझ्याच टीम अगेन्स, माझ्या बलाढ्य टीम अगेन्स मुंबईला त्यांनी हरवलं होतं. त्यामुळे एक वेगळा कॉन्फिडन्स त्यांच्याकडे नक्कीच असेल. दिल्लीच्या डावाची सुरुवात पुन्हा एकदा पृथ्वी शा करणार आहे. ठरल्याप्रमाणे पृथ्वी शा आणि टीम हे दोघं जण डावाची सुरुवात करतील. पृथ्वी शाने 38 धावा कुठल्या होत्या, चांगली 7 टीमनी त्याला दिली होती, 20-21 रन्स त्याने पण केल्या होत्या. त्यामुळे चांगलं ओपनिंग कॉम्बिनेशन आहे, ते तोडू नये असं मला तरी आत्ता वाटतं आणि त्याच प्रकारे कंटिन्यू करतील. नंतर मनदीप सिंग हे 3 नंबरला बॅटिंगला आला होता, पण मनदीप जास्त काही करू शकला नव्हता. आपण बघितली होती त्यांची पडझड झाली होती, पण पुढे जाऊन ती सावरली पण होती. त्या प्लेयर्सकडे आपण येणारच आहोत. पण 3 नंबरला मनदीप असेल, त्यानंतर ऋषभ पंत मैदानातील. ऋषभ पंत पण थोडासा एक खराब फटका मारून आऊट झाला होता, पण तो तसाच आहे, आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावरती कंप्लेंट करण्यात पॉईंट नाही. पण ज्या दिवशी त्याचा दिवस असतो त्या दिवशी तो तडे देतो, बॉल अक्षरशः स्टेडियमच्या बाहेर घालवतो, त्यामुळे तो 4 नंबरला फिक्स असणार आहे. नंतर रोमन पॉवल त्यांच्याकडे आहे, ताकदीचा हिटर आहे, तो संघामध्ये असणार आहे, तो बॅटिंगला येईल. मग नंतर येणार आहेत आपले इंडियाचे सगळे दिग्गज, ललित यादव, अक्षर पटेल, शार्दुल ठाकूर. ही जी 3 नावं त्या टीममध्ये आहेत ती खूप महत्त्वाची आहेत आणि त्या टीम, मला तर असं वाटतंय, आत्ताच बोलतो मी, इट विल बी टू अर्ली, आय नो दॅट, पण ते रिटेन करण्यासारखे प्लेयर्स आहेत. अजून पुढच्या सेक्शन्समध्ये ते रिटेन करतील असे प्लेयर आहेत, कारण शार्दुल ऑलराऊंडर आहे, अक्षर पटेल ऑलराऊंडर आहे, ललित यादव ऑलराऊंडर आहे. हे तिघही लाईनी ज्यावेळेस येतात ना, त्यावेळेस तुम्हाला काळजी नसते. तीच पडझड जी झाली होती ती थांबवली होती दोघांनी. ललित यादवने 48 केला होता, अक्षरने 38 केला होता, शार्दूलने 20-22 रन्स केल्या होत्या. आणि ही जी नावं मी घेतोय सगळे बॉलर आहेत बरं का, मग खरं बॉलिंगसाठी म्हणून ओळखले जातात, पण त्यांनी रन्स केले होते आणि मॅच जिंकून देखील दिली होती. त्यानंतर येतो खलील अहमद, सुंदर बॉलिंग करतोय, 2 विकेट काढल्या होत्या आणि त्याही फक्त 27 रन देऊन, त्यामुळे चांगल्या लईमध्ये तो आहे, तो एक असणार आहे. त्याला साथ देईल तो कुलदीप यादव, हा पुन्हा एकदा स्पिनर त्यांच्या संघामध्ये आहे. 3 विकेट्स त्यांनी पण काढल्या होत्या आणि फक्त 18 धावा दिल्या होत्या, त्यामुळे रन्स पण खूप कमी दिले होते त्याने. सुंदर बॉलिंग तो देखील करतोय. मला खूप असं वाटतंय की मुस्तफिजुर रहमान यांच्याकडे बॉलर आहे, तर त्याला खेळायला पाहिजे. मुस्तफिजुर रहमान लेफ्टी आहे, मान्य आहे, खलील अहमद पण तुमच्याकडे लेफ्टी आहे, पण त्याकडे व्हरायटी खूप आहे. त्यामुळे नागरकोटीच्या जागी जर हा खेळला, आणि तसं बघायला गेलं तर यांच्याकडे फक्त 2 आणि 3च ते लोक फॉरेन प्लेयर्स खेळवत आहेत, त्यामुळे जागा आहे. असा कुठला आत्ता जो टीममधला फॉरेन प्लेयरला काढून ह्याला खेळवावा लागेल असाही पर्याय नाही आहे. तुम्हाला भारताच्या एखाद्या विश्रांती देऊन ह्याला खेळवायला लागेल, त्यामुळे ती एक शक्यता मला अशी दाट वाटते. आणि रहमान, एक गोष्ट सांगायची वाटते मला, ते म्हणजे त्याचा तो स्लोअर वन आहे, तो नाही कळत झटकन, आणि तो अनेकदा स्लोअर वनवर विकेट काढतो. तू बघितलेस अनेक विकेट्स त्याच्यामध्ये टॉपेज लागून वरती उडालेला असतो. अगदी या माणसाने सचिन तेंडुलकरला देखील त्रास दिलेला आहे, आपण बघितलंय, त्यामुळे तो खूप डोक्याने बॉलिंग करतो, हे तिथंच खरं आहे. तर ही साधारण अशी टीम माझी आज असणार आहे. आपण जाऊयात आता टॉप प्लेयर्सकडे. तुझ्या टॉप प्लेयर्स पासून सुरुवात करूया. माझा टॉप बॅट्समन असणार आहे विकेट किपर बॅट्समन आमचा मॅथ्यू वेड. फॉर्मात आहे, मागच्या वेळेला रन्स चांगले केलेले आहेत आणि मला वाटतं तो परत एकदा रन्स करून दाखवेल यावेळेस. आणि टॉप बॉलर म्हणजे रशीद खान. मला त्याला बॉलिंग करताना बघून असं वाटतं की त्या बॅट्समनचं कठीण वाटतं रे, मला दया येते कधी कधी, तो काय हलूच देत नाही म्हणजे. आणि त्यामुळे तो माझा टॉप बॉलर असेल. ऑलराऊंडर्समध्ये माझ्याकडे ना यावेळेस 2 चॉईसेस मी देतोय, त्या दोघांपैकी कोणतरी एक नक्की क्लिक होणार. तू बघशील, हार्दिक तर आहेच, आमचा कॅप्टन आहे, आणि परत जसे आपण काही इम्पॅक्ट प्लेयर्सची नावं घेतो ना त्याच्यापैकी हाही एक आहे. रन्स केले पण होते मागच्या रन्स, आणि फिटनेस जर बघितला तर त्यांनी त्याच्या 4 ओव्हर टाकलेले आहेत, खूप सुधारला. याचा अर्थ ते रिहॅबिलिटेशन वगैरे आपण म्हणतो ते नीट झालेलं असावं. आणि राहुल तेवाटिया, त्यांनी मागच्या वेळेला ते आतषबाजी करून दाखवली आहे, चांगलं खेळून दाखवलेलं आहे, आणि आता तो परत एकदा चांगला खेळेल. त्यामुळे ह्या दोघांपैकी कोणतरी 100% क्लिक होईल असं मला वाटतंय. राहुल तेवाटियाच्या बाबतीत मला तुला सांगायचं की थोडं स्पिनर्स म्हणून त्याला चांगलं वापरलं गेलं पाहिजे. तुम्हाला म्हणजे हार्दिकनी खरं ही गोष्ट जास्त लक्षपूर्वक बघितली गेली पाहिजे की बॉल थोडासा जेव्हा जुना व्हायला लागतो किंवा ग्रिप करायला लागतो, तुम्हाला कळतं, तुमचा कीपर आहे मॅथ्यू वेडशी, तुम्ही बोलू शकता की आता ग्रिप करतोय का विकेटला, कारण लॅकर जोपर्यंत असतं बॉलवरती त्यावेळेस स्किड होतो, जसं ते जातं मग ग्रिप करायला लागतो, तेव्हा एखाद दुसरी ओव्हर त्याला मध्ये द्यायला पाहिजे. अगदी बरोबर. आणि दुसरी एक गोष्ट त्याच्यात ही असते की त्याची जी ग्रिप बॉलवरची असते ती सुद्धा जुन्या बॉलवर जास्त चांगली बसते, आणि त्यामुळे तो बॉलवरती जास्त रेव्होल्युशन्स टाकू शकतो. त्यामुळे म्हणून तुम्ही सर्वसाधारणपणे बघितलं असेल की चांगल्या स्पिनरला बॉल थोडा जुना झाल्यावरच दिली जाते. अगदी खरं आहे. ही आपण बघितली जीटीची टॉप लिस्ट काय असू शकतात आजचे परफॉर्मन्स. येऊयात DC कडे. दिल्लीचे बघूयात काय काय असू शकतात. टॉप बॅट्समन मध्ये परत माझ्याकडे 2 नाव आहे तुला द्यायला, पृथ्वी शा आणि आमचा कॅप्टन ऋषभ
पंत हे दोघं जण देखील आज फॉर्मात असतील असं मला वाटतंय. पृथ्वी शॉने करून दाखवलंय, ऋषभला आता करायचंय, पण जास्त वेळ लागणार नाही. 1-2 बॉल 3 बॉल जरी तो सेट झाला तरी तो रन्स करून जाईल. त्यानंतर बॉलरकडे जर यायचं झालं तर माझ्याकडे सुद्धा कुलदीप यादव हे एक महत्त्वाचं नाव आहे. कुलदीप यादव, जसं तुझ्याकडे रशीद आहे तसं इकडे कुलदीप आहे, कारण तो ऑर्थोडॉक्स आहे. तो लेफ्ट हँडनी उलटं पालटं काही टाकू शकतो, त्यामुळे चांगला बॉलर आहे. 3 विकेट्स पण त्याने घेतल्याच होत्या मागच्या मॅचला, त्यामुळे लय पण त्याला सापडलेलं आणि कॉन्फिडन्स द्यायला गरजेचं आहे. जसं उमेश यादवच्या बाबत आपण बोललो होतो की स्पिअर हेड तो जबाबदारी घेऊन बॉलिंग केली आणि त्याने तसं करतोय, तसंच कुलदीप ज्यावेळेस या संघात आला त्यावेळेस त्याला सांगितलं होतं की स्पिनरची जबाबदारी बाबा तुझ्यावरती आहे, कारण तो इतके दिवस ना झाकोळला गेला होता. तो म्हणजे शॅडोमध्ये होता अश्विनच्या, चहलच्या, पण इथे त्याला फ्रीडम आहे, त्याला स्वतःची बॉलिंग करता येते जास्त, त्यामुळे तो इथे चांगलाच भरू शकेल असं मला वाटतंय. ऑलराऊंडरमध्ये म्हणशील तर मी मगाशी 3 नावं घेतली होती, पण त्यातलंच एक नाव द्यायचं झालं तर अक्षर पटेलचं नाव मी देणार आहे, कारण बॉलिंग पण चांगली करतो आणि तो बिंदास बॅटिंग करतो रे. म्हणजे त्याकडे बघताना असं वजन जर बघितलं त्याचं बॅट आणि कपड्यांसकडे 60-62 किलोचं वाटतो, पण किती लांब सिक्सर्स मारतो तो, म्हणजे खरंच लांब एवढ्या जाऊ शकतात का? टायमिंगवरती तो खेळतो. एक प्रश्न आहे माझ्याकडे कुलदीप यादवबद्दल तुझ्या करता, तो म्हणजे असा की राईट हँडेड बॅट्समनला टाकताना तो त्याचा जो चायनामन असतो, म्हणजे जो उलटा जातो, जो राईट हँडेड बॅट्समनला क्रॉस जातो, तो पुरेसा वापरतोय असं वाटतंय तुला? थोडा कमी वापरतोय. त्याचं कारण पण मी तुला सांगेन, कारण तो परत महत्त्वाचा मुद्दा आहे तो बॉल. तू जसं मगाशी ग्रिपच्या विषयी बोलला होतास, त्यास तो ग्रिप त्याला थोडासा डिफिकल्ट जातो, ज्यावेळेस तो आत येणारा टाकतो, कारण एक तर रिस्क पण तुमचं त्यामध्ये ॲक्शनमध्ये येतं, बॉलवरती ग्रिप धरून पूर्ण रेव्होल्युशन्स द्यायला लागतात, तर त्या कारणाने हा त्याला जास्त सोपा आहे. पण तो नेहमी उलटाच टाकणारा बॉलर आहे, त्यामुळे त्याचा तो उपयोग थोडासा त्यांनी जास्त करावा. तुझं ऑब्झर्वेशन अगदी खरं आहे, थोडा जास्त त्यांनी तो बॉल टाकला पाहिजे, त्रासदायक ठरू शकतो. पण कुठेतरी त्याच्या डोक्यात असेल की आत येणारा बॉल खेळणं सोपं आहे बाहेर जाणाऱ्यापेक्षा, त्यामुळे ते T20च्या हिशोबाने ते गणित त्याचं असं असेल असं वाटतंय. तर एकंदरीत बघितले आपण दोन्ही टीमचे टॉप प्लेयर्स कोण असतील. आता जाऊयात प्रेडिक्शन करायला स्कोरकडे. काय स्कोर होईल असं तुला वाटतंय आज? साधारण 180-190चं विकेट आहे असं मला वाटतंय. तुझं काय मत आहे? अगदी खरं आहे, विकेट चांगलं आहे, आउटफिल्डही तेवढंच छान आहे, त्यामुळे 180-190 व्हायला काहीच हरकत नाही आहे. आणि दोन्हीकडे तसे व्यवस्थित बॅट्समन आहेत सुद्धा, त्यामुळे 180-190चाच विकेट आहे आमचं प्रेडिक्शन राहणार आहे रन्ससाठी. तर आपण पुढच्या सेक्शनकडे जाऊयात. तुम्हाला आम्ही नवीन गोष्ट दरवेळेस तुमच्या समोर घेऊन येतोय. आपण एक नवीन सेक्शन चालू केलं होतं, त्याला म्हणत होतो आपण क्रिक ज्ञान आपण जे देतो, म्हणजे क्रिकेटमधल्या काही गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो ज्या की तुम्हाला माहिती आहेत. आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप क्रिकेटचा तुमचा अभ्यास दांडगा आहे, तरी पण आमच्याकडे एक थोडंसं एफर्ट्स आहे की तुमचं ज्ञान थोडंसं वाढवायला. तर आज आपण कुठल्या गोष्टीवरती बोलणार आहोत? आज आपण बोलणार आहोत त्या खेळपट्टीबद्दल ज्याच्यावर मुख्यतः हा सगळा खेळ चालतो, की ती खेळपट्टी जी आहे त्याची एक्झॅक्ट डायमेन्शन्स काही आपल्या प्रेक्षकांना माहिती नसतील तर त्यांना आपण माहिती देऊया की पूर्ण खेळपट्टी जी आहे ती रेक्टँगल असतो, ती एक लाईन नसते, त्यामुळे त्याची लेंथ साधारण असते 66 फूट आणि त्याची जी विड्थ आहे ती असते 10 फूट. अशा रेक्टँगलवर हा खेळ चालतो. दोन्ही बाजूला क्रीज असतात, आपण बघितलेले आहेत, पण त्या क्रीजमध्ये सुद्धा सांगावंसं वाटतं मला की अनेकदा ते कॉमेंटेटर्स वगैरे पॉपिंग क्रीज, रिटर्न क्रीज म्हणतात, काही आपले प्रेक्षक गोंधळू शकतात त्याच्यावर, म्हणून तेही सांगून ठेवतो की बॉलर जेव्हा बॉलिंग करत येतो तेव्हा तो त्याच्या बाजूने जी सर्वात पुढची क्रीज जी असते, जिथे त्याचा पाय पडतो, त्याला आपण पॉपिंग क्रीज असं म्हणतो. पुढची लाईन म्हणजे जिथे जनरली बॅट्समन उभा राहतो आणि मार्क घेतो, लेग स्टम्प, ऑफ स्टम्प आपण घेऊन मार्क करतो आणि त्या लाईनच्या दोन्ही बाजूला समांतर पाय ठेवायचा प्रयत्न असतो, तर ती पुढची लाईन बद्दल तू बोलतोस. आणि ज्या साईडच्या 2 क्रीज असतात त्यांना आपण रिटर्न क्रीज असं म्हणतो, आणि स्टम्पच्या लाईनीत जी क्रीज तुम्हाला दिसते ती असते बॉलिंग क्रीज. आता स्टम्प्स पासून पॉपिंग क्रीज पर्यंतचं जे डिस्टन्स असतं ते 122 सेंटीमीटर असतं. पॉपिंग क्रीजची जी टोटल लेंथ जी आहे ती 366 सेंटीमीटर असते. आता ह्या सेंटीमीटर्सपेक्षा मला सांगायचं आहे असं की बॉलर जेव्हा आपण म्हणतो क्रीजचा वापर करून टाकतोय तेव्हा त्यांनी या सगळ्या गोष्टींच्या डायमेन्शन्सच्या घडामोडी ज्या आहेत त्या सगळ्या डोक्यात ठेवल्या पाहिजेत असं मला वाटतंय. तुझं काय मत आहे ह्याच्याबद्दल? अगदी खरं आहे. पॉपिंग क्रीज आणि क्रीजचाच उपयोग तू कसा करायचा हे सुद्धा सांगितलंस, पण तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, बरेच बॉलर्स असे आहेत, जास्त करून वेस्ट इंडिजमधले बॉलर्स असे आहेत की पॉपिंग क्रीजच्या बाजूला म्हणजे स्टम्प्सच्या मागे अंपायर जवळपास 2.5-3 फूट उभा राहतो. काही बॅट्समनला किंवा काही बॉलर्सला सुद्धा असं असतं की अजून मागे जा, मला त्रास होतोय, ॲक्शनमध्ये येतोय, त्यामुळे तो नक्कीच 3 ते 4 फुटाच्या पर्यंत स्टम्पपासून दूर उभा असतो. तर आपण असे बघितलेत वेस्ट इंडिजचे बॉलर, ते पॉपिंग क्रीज वगैरे सगळं तुमचं जाऊ द्या म्हणतात, तिथे अंपायर उभा आहे तिथं सुद्धा बॉल टाकलेला आहे
आणि तो पण 130 140 सुद्धा टाकलेला आहे. त्यामुळे असा कुठच्याही प्रकारचा रूल नाहीये की तुम्ही बॉल टाकताना त्याच्यामध्ये दोन्ही पाय किंवा एक पाय त्याच्या आत पडलाच पाहिजे. त्याच्या जर पुढे एक पाऊल जरी गेलं तरी पण तो नो बॉल ठरू शकतो. पण बॉलिंग करताना त्याच्या आतनं बॉलिंग करायला पाहिजे असा कुठच्याही प्रकारचा रूल नाहीये. हा, आणि स्टंप पासून पॉपिंग क्रीज पर्यंत तुम्हाला 122 सेंटीमीटरचं अंतर दिलेलं आहे. त्याच्यात हा सगळा खेळ आहे. आणि स्टम्प्स जे आहेत त्याच्याबद्दल एक डायमेन्शन्स लक्षात ठेवा. स्टम्प्सची जी टोटल विड्थ आहे ती 22.86 22.86 सेंटीमीटर्स आहे. पण सर्वात महत्वाचं त्याच्यात असं आहे की त्या प्रत्येक दोन स्टम्प्स मधलं जे डिस्टन्स आहे ते असं ठेवलं जातं की बॉल मधून जाता कामा नये. एक्झॅक्टली. बऱ्याच वेळा तुम्ही आता इतर ठिकाणी बघत असाल, मॅचेस खेळत असाल तर बॉल स्टम्पच्या मधनं निघून जातो पण बेल पडत नाही, मग आपण म्हणतो आउट नाहीये. तर त्याच्याकरता ही काळजी घेतलेली असते. आता बरंचसं क्रिकेट वाढतं, वुमन्स क्रिकेट पण येत आहे, ते पण आहे. त्याच्यामध्ये जे बॉल वापरले जातात त्याची साईज थोडीशी वेगळी असते. त्यावेळेस हे अंतर कमी होऊ शकतं, कारण मग अदरवाईज बॉल त्याच्यामधनं जाऊ शकतो आणि बेल पडू शकणार नाही. त्यामुळे 2-3 स्टंप उभे करताना मधलं जे अंतर आहे ते बघायचंच असं असतं की त्यांना बॉल जायला नाही पाहिजे. हे महत्वाचं त्याच्या मागचं आहे. ऍब्सोल्युटली करेक्ट. वा, फार छान. अशी नवीन नवीन क्रिकेट ज्ञान आम्ही तुम्हाला देत जाऊ आणि तुम्ही ते आवडीने ऐकताय, आम्हाला कळतंय, कारण कमेंट्स तुमच्या त्याबद्दलच्या तशा येत आहेत. तर आजच्या मॅच बद्दल एवढंच बोलूयात. पुढच्या मॅच बद्दल जी मॅच होणार आहे उद्या आहे रविवार, पण मात्र एकच मॅच आहे बरं का. थोडं घरच्यांबरोबर शॉपिंग वगैरे तुम्ही करू शकता. त्यामुळे दुपारपासून काही नाहीये. 7:30 वाजता तुम्हाला यायचंय, बरोबर टीव्ही सेट समोर बसायचं आणि 4 वाजता आम्हाला बघायचंय. त्यामुळे दोन्ही टायमिंग विसरू नका. उद्याची मॅच असणार आहे ती CSK आणि PBKS, चेन्नई आणि पंजाब या 2 संघामधली असणार आहे. ती खेळवली जाणार आहे ब्रेबॉर्नला मुंबईमध्ये 7:30 वाजता. तर ती मॅच पाहायला विसरू नका. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.